नमस्कार. लष्कर वार्तामध्ये आपले स्वागत आहे. अख्ख्या महाराष्ट्रात गडगर्जना करून धनगर समाजाच्या आरक्षणाचे शिंग फुंकून जय मल्हार घोषणाने अवघा महाराष्ट्र दुमदुमून सोडणारे तरुणाचे हृदय सम्राट माननीय गोपीचंद पडळकर यांना महाराष्ट्र विधान परिषदेच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल निवडणूक निर्वाचन अधिकाऱ्याच्या हस्ते प्रमाणपत्र घेताना माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, महाराष्ट्र विधानसभा परिषदेवर आमदार म्हणून माननीय गोपीचंद पडळकर साहेबांना बिनविरोध आमदारकी मिळाल्याने भारतीय जनता पार्टी आघाडी सांगली जिल्हा कार्याध्यक्ष माननीय पिरगोंडा कोळी यांनी गुढी उभारून स्वागतपर अभिनंदन केले. एकच छंद गोपीचंद हे पिरगोंडा कोळी यांचे ब्रीद अखेर सत्यात उतरल्याबद्दल पिरगोंडा कोळी यांनी मनोगत व्यक्त केले. नमस्कार, मी पिरगोंडा कोळी विद्यार्थी संघटना भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा कार्याध्यक्ष. आज संपूर्ण राज्यभर माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांची विधान परिषदेवर बिनविरोध निवड झाल्याबद्दल आज दिनांक 15 मे रोजी 2020 संपूर्ण राज्यभर गुढी उभा करून त्यांचा आनंद सोहळा करत आहे. तरी त्याच पद्धतीने आमच्या इथे जत तालुक्यातील बिळूरमध्ये माझ्या वतीने आज गुढी उभा करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.